हाय फ्रेंड्स, मी कोमल अन्नपूर्णा रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे। आज आपण घरच्या साहित्यातच मसाला पनीर बनवणार आहोत। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। एक पाव पनीर घेतलंय मी आणि ते असं मोठे मोठे पीसेस कट केलेत। मसाला पनीरला मोठे मोठे पीसेस लागते। त्याच्यात आता थोडीशी हळद टाकते, अगदी चिमूटभर घ्यायची हळद। थोडासा घरचा मसाला आणि थोडंसं मीठ, थोडंच घेतलेलं आहे। आणि हे आता चांगलं मिक्स करून घ्यायचं, ह्याला लावून घ्यायचं हळद मीठ मसाला। ह्याने काय होतं, पनीरची चव अजून वाढते। अशा पद्धतीने पनीरला लावून घेतले मी आणि 15 मिनिटांसाठी असंच ठेवून देऊ, म्हणजे हे चांगलं पनीर मध्ये मुरल। इथे मी 3 टमाटर घेतलेत आणि ते आता आपल्याला गरम पाण्यात 5 मिनिटं शिजून द्यायचे। जास्त नाही शिजून द्यायचे, 4 ते 5 मिनिटं। इकडे कढई मांडली गॅसवर, 2 चमचे तेल टाकले। तर 3 कांदे घेतलेत मी, उभे कट करून घेतलेत आणि आता ते आपल्याला तळून घ्यायचे। रंग चेंज व्हायला लागला की काढून घ्यायचा। कांद्याचा कलर चेंज व्हायला लागलाय, आता आपण हे कांदा काढून घेऊ, चांगलं तेल निथळून। ह्याला पण 10-15 मिनिटं झालेत। आता हे शालो फ्राय करून घेऊ आपण। गॅस एकदम लो ठेवलाय। अशा पद्धतीने जर केलं ना, हॉटेल सारखंच होतं। नक्की बनवून पहा, छानच होईल भाजी। ह्याचे साल निघायला लागले टोमॅटोचे। आपल्याला आता गॅस बंद करायचा आहे, जास्त शिजून नाही द्यायचे, 5 मिनिटात असे होते। मी पनीर हे पलटून घेते चमच्याच्या साहाय्याने, फक्त थोडंसं शालो फ्राय करून घ्यायचंय। सर्व पनीर मी पलटी करून घेतलंय। आता हे टोमॅटो काढून घेते, म्हणजे थंड होते। हे टोमॅटोची साल अशी आपल्याला काढून घ्यायची, ती नाही टाकायची, साल नाही टाकायची आपल्याला। हे अशा पद्धतीने साल लगेच निघून येते त्याची। आणि आता थंड होऊन देऊ। पनीर चांगलं तळून निघलंय आता दोन्ही साईडनी। मी आता काढून घेते हे। जास्त तेल नाही लागलं पनीर आणि कांदा तळीला, तरी काही तेल राहिले। पनीर जास्त सॉफ्ट पडू नये म्हणून मी थोडंसं पाणी टाकते ह्याच्यात, थंड पाण्यात ठेवायचं आपल्याला गिरवी बनवूस तर। आपण आता हा कांदा मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊ। अद्रक लसूण पण ह्याच्यातच टाकून घेऊ। हे चांगली बारीक पेस्ट बनवून घेऊ। अशा पद्धतीने बारीक करून घेतलंय मी। हे आता सर्व एका प्लेटमध्ये काढून घेते। लसूण कांदा मी काढून घेतलाय प्लेटमध्ये आणि त्याच भांड्यात आता हे टोमॅटो बारीक करून घ्यायचे। टोमॅटोचं डेट आपल्याला काढून टाकायचं। टोमॅटोचं डेट काढले। 4-5 काजू अर्धा तास भिजत ठेवले होते, ते पण ह्याच्यातच टाकून चांगलं बारीक करून घ्यायचंय। काजू टोमॅटोची पेस्ट करून घेतली। आता त्याच कढईत परत एक पळी तेल टाकते, त्याच्यात अर्धा चमचा जिरे टाकते। जिरे फुललेत, 1 तमालपत्र टाकते, काश्मीरी लाल तिखट,
घरचा मसाला पाव चमचा आणि त्याच्यात हे लगेच कांदा आणि तेल टाकायचं बारीक करून घेतलेला। तेलात लाल तिखट मसाला टाकल्याने भाजीला चांगला रंग येतो। 1 मिनिटभर परतून घेतलंय मी। त्याच्यातच आता ही टोमॅटो प्युरी घालते, मिक्स करून घेऊ चांगलं। ही गिरवी चांगली तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायची। थोडंसं पाणी टाकू आपण। हे भांडं हे सळून घेतलंय मी आणि मीडियम गॅसवर परतून घेऊ चांगलं। गिरवीला छान कलर आलाय, तेल सुटायला लागलंय। त्याच्यात आता आपण हा गरम मसाला टाकू, धने पावडर टाकू, हलवून घेऊ चांगलं। चवीनुसार मीठ टाकू। मीठ लक्षात ठेवायचं, पनीरला आपण लावलं होतं थोडं, त्याच्यामुळे थोडंसं कमीच टाकायचं। एकदा हलवून घेते चांगलं। गिरवीचा वास पण खूप छान यायला लागलाय आता, मस्त तेल सुटलंय, रंग पण पहा किती छान आलाय। चांगलं मिक्स करून घेऊ। त्याच्यात आता हे पनीरचे काप टाकू आधी। तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि घंटीचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे काय होईल, मी जेव्हा रेसिपी अपलोड करीन तेव्हा त्याचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल। आता सर्व पनीर टाकलंय मी त्याच्यात आणि हलवून घेऊ चांगलं। 2 मिनिटं चांगलं परतून द्यायचं ह्याच्यात पनीर। ही पनीर ठेवलं होतं ना, ती पाणीच टाकू ह्याच्यात। थोडंसं पाणी टाकते मी, तर थंड पाण्याचाच वापर केलाय। तुम्हाला किती भाजी घट्ट हवी पातळ हवी त्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता। मी इथं 1.5 ग्लास पाणी वापरिले आणि 7 मिनिट झालेत। आपली भाजी पण मस्त शिजली, जास्त नाही शिजून द्यायची आपल्याला। आता त्याच्यावर मी थोडीशी कोथिंबीर टाकते, गॅस बंद करते। आपला मसाला पनीर तयार आहे। मी प्लेटमध्ये काढून घेते आता। तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट्स करून सांगा। आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपी सोबत। तोपर्यंत धन्यवाद।